नमस्ते सर्वांना. तर इकडे बघा आपले नवीन चेक इन आले आहे, नवीन गेस्ट आले. किती प्लेट्स आहेत तुम्हाला समजले असेल त्या हिशोबाने तेवढे गेस्ट आहेत. 4 आपले गेस्ट आलेले आहेत आणि त्यांना जेवणच चहा हवी आहे. ठीक आहे, तर ओके, चहा एकदम गरम गरम आहे म्हणून आता थर्मसमध्ये नाही दिली. तर इकडे बघा एकदम छान वाटतं ना, तर वरती नेतो आहे, साईडला ठेवलं. तर आपल्या इकडे बघा जेवणाची ताटं रेडी आहेत. आणि आज जेवायला काय काय बनवलं काजल तू? आमरस, पनीरची भाजी, कांद्याची पातीची भाजी आणि वांगा बटाटा भाजी, लोणचा, आपली आज ज्वारीची भाकरी आहे, वरण राहिलं. हां वरण राहिलं ना, दे दे. इकडे आपला आता गरम गरम भात आणि काजल तू काय वाटतेस? वरण. ओके. आणि इथे गरम गरम आपल्या ज्वारीच्या भाकऱ्या ना. ओके. तर इकडे बघा हे सर्व गरम गरम ताट. आता मी हे सर्व वरती घेऊन जातोय. इकडे आपली वरण आहे ना, पापड वेगळा आहे आणि सॅलडची प्लेट पण मी तुम्हाला दाखवतो. मग मी सॅलडची प्लेट दाखव, ही आहे ना. ओके ओके ठीक आहे. तर आपल्या सर्वांना अजून गुड न्यूज. आपल्याकडे बघा आपले काजल आहे, मम्मी आहे, आपले काकी आहे, त्यासोबतच अजून 2 लेडीज आपण गावातले बोलवलेले आहेत, म्हणजे कुकिंगला हेल्प करायला. बरोबर मम्मी? पुढे जाऊन मग प्रॉब्लेम नको कोणालाच, है ना. आमची सर्व पद्धत, मम्मीची, काजल, आपण जे काय बनवतोय ना आपण त्यांना शिकवायचं सर्व, म्हणजे त्यांना सर्व जमलं पाहिजे. आता मी बघा वरती 2 एक्स्ट्रामध्ये 2 भाकरी नेतोय आणि चमचे नेतोय. ओके. आणि म्हणजे पुढच्या वेळेमध्ये तुम्हाला आपला हा घर पूर्ण लेडीजनी पूर्ण हेल्पनी भरलेला दिसेल. तुम्हाला 4 लेडीज हेल्पला असेल, विचार करा. तुम्हाला आता आवाज येतोय. आपली वरची टाकी भरलेली आहे आता पूर्णपणे. तर आपण आता टाकी बंद करूया, पंप बंद करूया आणि आता तुम्हाला दाखवतो आपल्या टाकीमध्ये किती पाणी येते. तर इकडे बघा, बापरे पूर्ण खाली गेलेली आहे. म्हणजे मला परत आता टँकरवाल्याला बोलायला लागेल. टँकरवाला मला काय बोलला आहे की तुला जर पाणी लागत असेल तर 1 दिवस अगोदर आम्हाला कळव, म्हणजे कसं कधी कधी पाणी नसतं. तर आता फोन केला की उद्या तरी टँकर येईल. जेवढं ह्याच्यात पाणी आहे तेवढं ह्याच्यात पण पाणी आहे. त्यासोबतच मी तुम्हाला दाखवतो की रेंजसाठी कुठे कुठे यायला लागतं. बघा माझा लॅपटॉप बघा मी कुठे ठेवला आहे. दिसतं तुम्हाला लॅपटॉप इकडे ठेवला आहे, कारण इकडून सर्व चांगली रेंज येते. तुम्ही बघू शकता आपल्यावरती गेस्ट आलेले आहे, टॉवेलवरून तुम्हाला समजेल बघा. आणि ही पण अजून एक आयडिया मला आपल्या सबस्क्रायबरमध्ये कमेंटमध्येच आली, त्यांनीच दिली आहे मला. काय व्हॉट्सअपवर मेसेज केला माहीत नाही. जो ड्रायव्हरचा रूम असेल, म्हणजे ड्रायव्हर कुठेही येतील इकडे किंवा तिकडे, तर ड्रायव्हरची रूम शेअरिंगमध्ये असेल, म्हणजे एका टायमाला 2 ड्रायव्हर पण आले तर ते एका रूममध्ये झोपतील. कारण प्रत्येक ड्रायव्हरला वेगवेगळा रूम नाही देऊ शकत, पण आपण एका ड्रायव्हरचे 500 रुपये चार्ज घेऊ फक्त. तिकडे आपले खाली बेडसुद्धा आहे बघा, 1 2 3 आणि इथे 4था बेड. आणि इकडे अजून एक लागू शकतो, म्हणजे इथे सुद्धा 5 बेड आपले लागू शकतात. 5 आणि लागलं तर इकडे पण झोपू शकतो 6वा माणूस. म्हणजे ह्या रूमची प्राईस तर मी तुम्हाला सांगितली होती 1200, म्हणजे 1203 माणसांसाठी, आणि ॲडिशनल जे येतात ते 350 रुपये. तर बघा तुम्ही ह्याच्यात 6 माणसंही आरामात झोपू शकतात आणि प्राईस पण आपली एकदम आपण कमीच ठेवलेली आहे. नमस्ते सर्वांना. आता मी आपल्या जवळच्या एका दुकानात आलो आहे. गहू घेऊन येतो. 3 किलो गहू. 2 किलो घेतलेले कमी पडले, तर 2 + 3 5 किलो गहू घ्यायचे आहेत टोटलमध्ये, आणि ते दळायला टाकायचे आहेत मला. काल घेतलेले ते गहू द्या ना 3 किलो. हां तर इथे बघा टोमॅटो, कोथिंबीर, दूध आणि मिरची मी आणलेली आहे. तर इकडे पटकन आपली व्हेजिटेबल शॉपिंग पण झाली. तर आपण पटकन घरी जाऊया. आपले गेस्ट आहेत, त्यांना संध्याकाळचा चहा आणि नाश्ता द्यायला लागेल आपल्याला. आता परत आपल्याला जायचं आहे. आपण जिकडे दळण दिलं होतं ना, तिकडे आपल्याला दळण घ्यायला जायचं आहे आता परत.
इकडे बघा आपण आपलं दळण पण घेतलेलं आहे आणि आम्ही ह्यांच्याकडे दळायला येतो. हा दुकान बघा. इथे बघा आपली गॅसची गाडी. काव्या इकडे घेऊन ये. इकडे दाखव. याचं नाव काय? याचं नाव काय? किती पटापट पळाली नाही बघ. इकडे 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 ही चालली मांजरींच्या पाठी. मग हीच भीती आम्हाला इकडे पण आमच्या दिलबिलला आणली तरी बाबा मांजरींच्या पाठी राहतात हे लोक. मांजरींच्या पाठी राहतात हे लोक. इकडे सामान आलेलं आहे बघा माझ्या खाली खाली. गॅस हे घ्या. सर्व सामान भाजी बिजी सर्व आणलं. पीठ बीठ दलून आणलं बघ सर्व व्यवस्थित. हे बघ यांना पाणी दे. पी पी. काव्या हॅपी बर्थडे. काव्याचा हॅपी बर्थडे. आपल्या सर्वांतर्फे काव्याला हॅपी बर्थडे. आता काव्याला आम्ही गिफ्ट देतो आहे. मी चॉकलेट खाल्ला बर्थडेचा. दिला. चला जाऊया. तिथे बघा मी स्टीलच्या दुकानात आलो आहे. काय काय घेतलं काजल? चपातीसाठी तवा घेतलाय जर्मनचा बघा. ओके. आणि आपल्याकडे आहे पॅन पण तो कसा एकदम पातळ झालाय आता. चपात्याने ठेवत नाही त्याच्यामध्ये. आणि चपातीसाठी डब्बा घेतलाय चपात्या ठेवायला. कधीपासून हवा होता मला. आणि कुकर मधले 2 भांडी. त्यासाठी आम्ही कुकर आपले 2 शिजून होतील ना म्हणून. आणि 2 घेतले भांडी. आणि आता ग्लास सिलेक्शन चालू आहे. तुम्हाला कोणता ग्लास आवडतो बघा यातला? हा ग्लास का हा ग्लास का हा ग्लास? कुकर पण आम्ही आमचा घेऊन आलो आहे ना. हां ते भांड्यांसाठी ना कुकर लागतो म्हणजे ते बघतात बंद बंद होतो ना. हे छान आहे पण आहे ना. एक मिनिट का. आता काव्याचा मॅजिकने मॅजिकने लुक चेंज करूया आपण. ये इकडे. अरे वा. चला आता तुझ्या मम्मीला सरप्राईज. तर आम्ही आलो आहे सर्व भांडी घेऊन. आणि हे आम्ही ट्रायल अँड एरर करणार आहे वरती की ए सीची हवा बाहेर जाते का ते बघूया. जरा सक्सेसफुल झालं तर सक्सेसफुल झालं. आणि काव्याला चेंज केलेला काव्याला जर मम्मीला दाखवतात आतमध्ये. इकडे माझ्या मम्मीला पण दाखवजा आणि तुझ्या मम्मीला पण दाखवजा. इकडे लावूया. हे बघा मी पण आता तुम्हाला सांगायचं आहे. मी पण एक चान्स मारलेला आहे. काय चान्स मारला काजल मी? काव्या कशी दिसते? आणि हे बघ मम्मी काय घेतलं मी. हे बघ नवीन चप्पल. लगेच ते पटकन घालायला. म्हणजे बघ हे असं काढले आणि असे घातले. हां बरोबर आहे ना. तर कम्फर्टेबल अशी सर्व शॉपिंग झालेली आहे. आणि सर्वांनी आमच्या काव्याला हॅपी बर्थडे करा. हॅपी बर्थडे करते. हॅपी बर्थडे करते तुला. थँक्यू बोल सगळ्यांना. जा घरी दाखव जा. आता केक बी कसं ते आणलेत ना त्यांनी सर्वांनी. मग आपण त्याला ड्रेस दिला गिफ्ट. आणि इथे बघ काय काय आणलंय बघ जरा. का नंतर बघते का आता बघते? हां कर. काय करते तू? लसूण सोलते. तिकडे बघा आता संध्याकाळची वेळ आहे आणि इकडे आपण आपल्या गॅससाठी कॉफी देतोय. कॉफी रेडी आहे काजे? ठीक आहे. आता याला झाकूया. आणि कॉफीच्या ट्रेमध्ये कॉफी आपण दिली आहे बघ है ना. कॉफीचा ट्रे खाली. आणि इकडे जर साखर हवी असेल तर आपण एक्स्ट्रा देऊया. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे आपण जे मॉर्निंगला बेड टी देणार आहे त्याच्यामध्येही आपण साखरेचा एक डब्बा असा साईडला ठेवणार आहे. म्हणजे जे आपण जे अमूलचं जे डेअरी क्रीमर आणलं त्याच्यात जर साखर तुम्हाला जर नाही वाटत किंवा साखर नाही आहे तर तुम्ही एक्स्ट्रा साखर टाकू शकता. साखरचा डब्बा आपण वेगळा देऊ. ओके. तर आता बघा आता जेवणाची वेळ होणार आहे पण आपल्याला तरी अर्धा एक तास आहे. इथे बघा काजल इकडे काजलने सर्व जेवण बनवलेलं आहे जे माझ्या समोर आहे. आणि इथे सॅलेड प्रिपरेशन पण होत आहे बघा. का डेकोरेशन किती सुंदर चालू आहे इकडे. आणि जर आपल्याला अर्धा एक तास आहे आणि आपली बेस्ट झाली आहे तर मी काय करतोय आता जो आमरसची बॉटल घेतली आहे मी ती वाटी भरून आणि वाटी तसंच फ्रीजमध्ये ठेवतोय म्हणजे थंड थंड त्यांना सर्व करता येईल. ओके. तर ह्या वाट्या भरतो आणि आतमध्ये फ्रीजमध्ये ठेवतो.
आणि मला एक सांगायचं आहे, जे सध्यापुरती तरी हे जे ओरिजिनल आमरस आहे हे मी फक्त बुकिंग जे करणार आहे त्यांच्यासाठी ठेवलं आहे. थोड्या महिन्यानंतर मग मी हे डिलिव्हरी करायचं आमरस, कोकम, पापड किंवा जे काय होममेड वस्तू आहेत ते सर्व डिलिव्हरी करायचं मी पुढच्या महिन्यापासून ट्राय करेन. पण सध्यासाठी हे बाटल्या घरी नेण्यासाठी आणि खाण्यासाठी फक्त बुकिंगसाठीच आम्ही ठेवलेले आहेत. नॉन बुकिंगवाल्यांना सध्या आम्ही नाही देत आहे. इथे बघा आता आपले गरम गरम चपात्या बनणार आहेत. इथे मी आज ह्याच्यामध्ये सर्व करणार आहे आणि आपण आता सर्व ताटं लावून घेऊया आणि सर्व वाट्या त्याच्यात ठेवून घेऊया. पुढे आपण आपले ताट रेडी करूया. पहिले 3 वेज थाली आपली ऑर्डर आहे, तर 1 वेज थाली, 2, 3 भात ठेवायला. हे सर्व आपण एक कसं हे बिफोर हँड रेडी केलं ना, मग वाढायच्या वेळ मग जास्त लेट नाही होणार. ताट बघा काही असा दिसतो आणि थोड्या वेळाने ताट बघा काही वाट्याने भरलेला असा दिसतो. बघा किती छान वाटतं ते. तर ह्याच्यात आमरसची वाटी येणार आहे आणि त्यासोबतच आपण बघा हे सुद्धा ठेवलेलं आहे. एकदम क्यूट आहे ना. वेज थाली पण किती सुंदर दिसू शकते ना, मी तुम्हाला आता दाखवतो. इथे थोडंसं वेगळं वाटायला पाहिजे म्हणून मी हे काय पूर्ण देऊ नाही शकत, तरी आपण डाळ जेवढी देतो तेवढी दिलेली आहे. 1 भाजी, दुसरी भाजी, तिसरी भाजी, चौथी भाजी. आज 4 भाज्या आहेत आपल्या थालीमध्ये. बघा 4 भाज्या आणि वरण, 4 भाज्या आणि वरण. इकडे आता काजल भात वाढते आहे, त्यासोबत पापडही बनतं आहे आणि पूर्ण रेडी झाल्यावरती सुद्धा दाखवू. आणि त्यासोबतच आता आपण जे थंड करायला ठेवलं होतं आपलं आमरस, ते एक एक करून आपण ताटामध्ये ठेवूया. बघा थंड वाटी आहे पूर्ण एकदम मस्त. तर असं आता मी सर्व ठेवून घेतो. तर इथे बघा आपला ताट एकदम रेडी आहे वेज थाली. तर मी आता वरती नेतो. फक्त मला वाटतं ह्याच्यात 1 चमचा तर लागेल. 4 भाज्या, आमरस, वरण भात, चपाती, त्यासोबतच लोणचा, पापड आणि सॅलड. बाकीकडे आपले पापड पण गरम गरम होत होते. थाली नंबर 1 गेली. आता थाली नंबर 2. हे बघा सर्व एक एक करून जाते आता वरती. आता आपली चालली थाली नंबर 3. मी जाऊ. आता सॅलड आणि पापड घेऊन पापड येऊया. आणि ते आणते. तर इथे बघा त्यांना आता 2 चपात्या एक्स्ट्रा आणि काय नाही 2 चपात्या एक्स्ट्रा मागवल्या. तर त्यांना 2 चपाती हवी होती तर आपण 2 चपाती नेतोय. पण इथे बघा आपला आता आहे डब्बा पण आणला ना आपण. हो. ह्या डब्यातून नेलं तरी चालेल ना आता. हां गरम गरम राहील उलट. हो चला आता नेऊ वरती. हे हां आणि त्यांना सागर हे पण मीठचं पण न्या. मीठ पण न्यायचं आहे ना. हां. गरम गरम 2 चपात्या पण दिल्या त्यांना. अजून 2 चपात्या हवेत आणि म्हणजे टोटल 4 चपात्या एक्स्ट्रा झाल्या आणि त्यासोबतच 1 वाटी त्यांना आमरस हवी. आमरसची आपण बॉटल घेऊया आणि 1 वाटी आपण आमरस घेऊया. आमरस आमचा एवढा चांगला आहे ना की माणूस कसं एक्स्ट्रा काय, मी तर दिवसाची 1 वाटी तर मला असं खायलाच वाटते. तुम्ही विचार करू शकता. पण सध्या बुकिंगसाठीच देतोय. पुढच्या महिन्यापासून आम्ही ट्राय करू की तुम्हाला सर्वांना जिकडे जिकडे तुमचं आहे तिकडे सर्वांना डिलिव्हरी देऊ. तुम्ही डिलिव्हरी चार्जेस पे करा आणि आम्ही तुम्हाला ट्राय करू की हे तुमच्या घरी पोचवायचं. ओके. तिकडे बघा आपले 2 गरम गरम चपात्या आणि आमरस आता मी वरती नेतो. ओके चला म्हणजे झालं त्यांचं सर्व. आणि त्यांना जेवण आवडलं ना. जेवण आवडलं आणि ते वरती त्यांनी फीडबॅक दिला की वेज जेवण आत्ताचं जेवण एकदम छान होतं आणि त्यांना खूप आवडलं आणि सर्व काजलने आज मॅनेज केलं आहे. व्हेरी गुड.